बदलत्या हवामानामुळे आपल्याला छोट्या मोठ्या आजारांची लागण होते। यातही सर्दी, खोकला आणि ताप येण्याच्या तक्रारी अधिकतर उद्भवतात। सर्दी आणि तापामुळे खोकल्याचा त्रास अधिक बळावतो। त्यातही कोरडा खोकला त्रासदायक असतो। योग्य वेळेत उपाय केल्यास तुम्हाला आराम मिळेल, मात्र दुर्लक्ष केलं तर प्रकृती गंभीर देखील होऊ शकते। त्यामुळे खोकल्याचा त्रास कमी प्रमाणात असला तरी त्यावर उपाय करणं आवश्यक आहे। यासाठी तुम्ही घरगुती तसंच नैसर्गिक उपचारांची मदत घेऊ शकता। हे नैसर्गिक उपचार काय आहेत? खोकल्याला प्रतिबंध कसा घालता येईल? याच विषयी आज आपण पुढील काही वेळात जाणून घेणार आहोत। नमस्कार, मी ऐश्वर्या। पावसाळ्यात गार हवेच्या लाटा आल्यावर सर्दी, खोकला, तापाची साथ येते। त्यात सुद्धा पावसाळी दिवसांमध्ये लोकांना त्रस्त करतो तो कोरडा खोकला। कोरड्या खोकल्यामुळे शरीर कमजोर होते, घसा छातीत दुखतं। कोरड्या खोकल्याला प्रतिबंध घालण्यासाठी काय उपचार आहेत हे जाणून घेण्याआधी पाहूया कोरड्या खोकल्याची लक्षणं काय आहेत। धाप लागणं, ताप आणि थंडी वाजणं, घसा दुखणं ही कोरड्या खोकल्याची लक्षणं आहेत। याशिवाय रात्रीच्या वेळेस घाम येणं, छातीत जळजळ होणं, गिळायला त्रास होणं ही देखील कोरड्या खोकल्याची लक्षणं आहेत। आता पाहूया कोरड्या खोकल्यावर काही घरगुती उपचार। मध खाल्ल्यानं बरा होतो खोकला। कोरड्या खोकल्यावर मधाचे सेवन करणं हा रामबाण उपाय मानला जातो, कारण मधामुळे घशातील खवखव कमी होते, तसंच घशामधील संसर्गही दूर होतो। कोरडा खोकला कमी करण्यासाठी छोट्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या, त्यात 2 चमचे मध मिक्स करा। मध आणि पाणी नीट मिक्स झाल्यानंतर ते प्या। नियमित हा उपाय केल्यास कोरड्या खोकल्यापासून तुम्हाला आराम मिळेल। मीठ पाण्याच्या गुळण्या केल्यानं आराम मिळतो। कोमट पाण्यात मीठ मिसळून गुळण्या केल्यानं खोकल्यात घशाला आराम मिळतो। याशिवाय मिठाच्या पाण्याने फुफ्फुसात जमा होणारा कफ कमी होतो। यासाठी 1 कप कोमट पाण्यात पाव चमचा मीठ मिसळा। दिवसातून बऱ्याच वेळा गुळण्या केल्या तरी चालेल। तर आल्यामध्ये अनेक औषधी गुण असतात, यानेही खोकल्यात आराम मिळतो। निलगिरी तेलाने मॉलिश करा। खोकला बरा करायचा असेल तर नारळाच्या तेलात निलगिरीच्या तेलाचे काही थेंब मिसळा आणि छातीवर मॉलिश करा। गरम पाण्यात निलगिरीच्या तेलाचे थेंब घालून वाफही घेता येते, यामुळे श्वासोच्छवास घेण्यास त्रास होणार नाही। ज्येष्ठ मधाचा चहा। ज्येष्ठ मधाचा चहा प्यायल्यानंतर कोरडा खोकला कमी होतो। हा चहा तयार करण्यासाठी कपभर पाण्यामध्ये 2 मोठे चमचे ज्येष्ठ मधाची पावडर उकळत ठेवा। 10 ते 15 मिनिटे पाणी उकळून घ्या। त्यानंतर कपामध्ये चहा गाळून घ्या। तुम्हाला हवे असल्यास चहामध्ये मध मिक्स करू शकता। दिवसातून 2 वेळा हा चहा तुम्ही पिऊ शकता। हळदीचे दूध प्या। हळदीचे दूध प्यायल्याने केवळ खोकलाच नाही तर कित्येक आजारांपासून तुमची सुटका होण्यास मदत मिळते। 1 ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून नियमित प्या। तुमचा कोरड्या खोकल्याचा त्रास काही दिवसात कमी होईल। कोरड्या खोकल्याला प्रतिबंध कसा घालाल पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून। दिवसभर सोसेल इतपत गरम पाणी प्यावे। थंड पदार्थ कटाक्षाने टाळावेत। गरम दुधामध्ये 1 चमचा तूप मिसळून ते मिश्रण 1-1 चमचा वारंवार प्यावे। अंगावर उबदार कपडे घाला, त्यातही थंडी असेल तेव्हा चेहरा, घसा, छाती झाकली जाईल याची दक्षता घ्या। रात्री झोपण्याच्या खोलीतील वातावरण उबदार ठेवा। सकाळ सायंकाळ कोमट पाण्यात हळद मीठ टाकून त्याच्या गुळण्या केल्यास आराम मिळतो। तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा।